कुठल्याही कारखान्याचा चेअरमन दिग्विजय बागल याला थोडीशी तरी लाज आहे का, हा विचार या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी बसलेल्या शेतकऱ्याकडे बघून विक्रम शिंदे संजय शिंदेचा पुतण्या, माजी आमदाराचा पुतण्या, त्याच्या जीवाला थोडी लाज आहे का? 9-9, 10-10 महिने झाले आमच्या शेतकऱ्याला पैसे दिले नाहीत. अरे शेतकऱ्याला जर पैसे नाहीत मिळाले तर त्याची चूल कशी पेटणार? त्याची जर चूल नाही पेटली तर तो कसा जगणार? त्यांच्या मुलींची लग्न, कित्येक शेतकऱ्यांच्या मुलीची लग्न मोडली, कित्येक शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेमध्ये फी भरायला पैसे नाहीत, मुलं घरी राहिली, शाळेचं नुकसान होतंय, मुलींच्या लग्नांचं नुकसान होतंय. शेतीमध्ये आता पाऊस पडायला लागलाय, वाट बघून बघून त्या उसाला खायला टाकायला, आज त्याला खत टाकायला शेतकऱ्याकडे पैसा नाही. सावकाराकडे जावं तर 10 रुपये टक्क्याशिवाय देत नाही. सावकाराचे पैसे भेटत नाही, शेवटी फास घेऊन मारावं लागतं. म्हणजे शेतकऱ्याला फास घेऊन मारण्याची वेळ कुणामुळे येते? साखर सम्राटांमुळे येते. माजी मंत्री असणारे हर्षवर्धन पाटील इंदापूरचे, ज्यांचा घागरगाव कारखाना आहे, नाव पाटील, नावात मोठेपणा, कर्तृत्व शून्य. 2-3 वर्ष झालं लगातार घरगावची बिलं शेतकऱ्यांना 6-6, 9-9, 8-8, 10-10 महिने, 12-12 महिने जर मिळत नाहीत, मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? अरे तुम्हाला कारखाने चालू करणं होत नसेल तर चालू करू नका, बंद करा, परंतु भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांचा ऊस नेऊन त्यांना फसवू नका. तुमच्यापेक्षा दरोडेखोर बरे, ते तरी रात्रीचा दरोडा टाकतात, तुम्ही तर दिवसा ढवळ्या शेतकऱ्यावर दरोडा टाकताय. आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, 10 एप्रिलला मी कुंभेज फाटावरती शेतकऱ्यांना घेऊन रस्ता रोको केला की शेतकऱ्यांची बिलं द्या म्हणून. त्यावेळेस दिग्विजय बागलने घोषणा केली होती 15 एप्रिल पर्यंत मी बिलं कारखान्याची शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा करेल. ती घोषणा त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन केलेली होती. त्या घोषणेचं झालं काय? 15 एप्रिल निघून गेली. आम्ही मे महिन्यामध्ये 19 तारखेला मे महिन्यामध्ये त्यांच्या घरावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. ज्यावेळेस त्यांच्या घरावर मोर्चा निघणार हे समजलं, मोर्चाची तारीख जवळ आली, उद्या मोर्चा निघणार आहे, तालुक्यातले हजारो लोक त्या बागलाच्या बंगल्यावर जाणार आहेत हे समजल्यानंतर तुम्हाला सांगतो, बागल कुटुंब घाबरलं. त्यांनी पी.आय. गुंजवटे साहेबांना हाताशी धरलं, तहसीलदाराला हाताशी धरलं, मला फोन करून बोलवायला सुरुवात केली. रात्री 9:30 वाजता मला विनंती करायला सुरुवात केली, अध्यक्ष मोर्चा काय काढू नका, इलेक्शनचा पिरियड आहे, कायदा सुव्यवस्था आहे. मी म्हणलं कायदा सुव्यवस्था असेल तर आमचे शेतकरी आत बसायला तयार आहेत, पण त्यांना बिलं पाहिजेत. त्यांनी विनंती करायला सुरुवात केली, ऐकावं लागेल, मग आम्ही तुमचा मोर्चा रद्द करू, परवानगी रद्द करू. आम्ही म्हणलं तुम्ही परवानगी रद्द केली तरी सुद्धा आम्ही मोर्चा काढणार आहोत. शेवटी गुंजवटे साहेब त्या दिग्विजय बागलांना बोलले आणि त्यांनी लेखी पत्र घाटमोडे जो कार्यकारी संचालक आहे त्याच्या मार्फत इथं पाठवलं आणि त्याच्यामध्ये लिहिलं मे अखेरपर्यंत ऊसाची बिलं शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील. ते पत्र हातात भेटल्यानंतर गुंजवटे साहेब म्हणाले की अध्यक्ष कुठेतरी आपला शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागतोय, त्याच्यामुळे आपण आंदोलन थांबवावं, आंदोलन मागे घ्यावं. मग साहेबांच्या शब्दाला, तहसीलदार साहेबांच्या शब्दाला, पी.आय. साहेबांच्या शब्दाला मान दिला आणि 19 मेचं आंदोलन घरावर जाणार आम्ही थांबवलं. मग हा मोर्चा आज तहसील कचेरीवरती का काढला, तो घरावर का गेला नाही? बागलांनी रंडी कुस्ती खेळली, कालच्या इलेक्शन मध्ये पडणार आहे याची त्यांना 100% खात्री असल्यामुळे त्यांनी फॉर्म भरले नाही. विरोधकांचे सगळे फॉर्म बाद केले आणि ती नुर्रा कुस्ती झाली. त्यांना वाटलं जिंकले आणि ते गुलाल घ्यायला लागले, पण ती नुर्रा कुस्तीचा गुलाल होता, तो खरा गुलाल नव्हता. मग इकडे मोर्चा काढला, त्यांच्या बंगल्यावर मोर्चा का गेला नाही? तर ते आज कारखान्याचे चेअरमन नाही, ते सर्वसामान्य तुमच्या आमच्यासारखे आहेत म्हणून तिकडे मोर्चा नेता येत नव्हता. मग आपण प्रशासनाच्या विचारण्यासाठी या ठिकाणी मोर्चा आणलेला आहे आणि तहसीलदार यांना मी आज
विचारतोय की तहसीलदार साहेब खरे सांगा RRC प्रमाणे कारवाई जमलाई कारखान्यावर झालेली आहे. RRC प्रमाणे कारवाई मकाई कारखान्यावर झालेली आहे. RRCचा नेम सांगतो त्यांची साखर तहसीलदारने जप्त करायची, जप्त केलेली साखर तिचा निलाव करायचा आणि निलाव केलेल्या साखरेच्या पैशातून शेतकऱ्याची बिलं द्यायची. मग तहसीलदारला माझा सवाल आहे की तहसीलदार साहेब तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली? जोपर्यंत तहसीलदार काय कारवाई केलेली आहे याचं उत्तर देणार नाही तोपर्यंत हा मोर्चा इथून उठणार नाही. भले मुसळधार पाऊस येऊ द्या, त्या पावसामध्ये आपला शेतकरी इथं थांबेल. तेव्हा याच्या पुढे सांगतोय जर इथं व्यवस्थित निर्णय नाही झाला तर आपले सर्व शेतकरी 8 दिवसामध्ये साखर आयुक्ताच्या दारात जाऊन धैर्य धरून बसू आपण. तुमची फक्त तयारी ठेवा.